फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। तर दिवाळी जवळ येतेय। तुम्हा सर्वांना खरं तर माझ्याकडून दीपावलीच्या आधीच शुभेच्छा। बऱ्याच दिवसानंतर एक व्हिडिओ येतोय आणि जस्ट दुपारी एक व्हिडिओ पोस्ट केलाय। तो बऱ्याच दिवसांचा शूट करून ठेवलेला होता आणि अपलोड सुद्धा केलेला होता, फक्त पब्लिश करणं होत नव्हतं। आणि बराच क्रायटेरिया असतो पब्लिश केल्यानंतर सुद्धा, बऱ्याच काही गोष्टी असतात त्या फिलअप करायच्या असतात। तर असो आता एक 4-5 केक आहेत ते बनवलेत, शॉपला द्यायचे। जवळपास 6 पावणे 6 झालेत। आणि दिवाळी म्हणाल तर दिवाळी अजून काहीच नाही, साफसफाई केलेली आहे, पण ते काही व्हिडिओ करत बसले नाही। कारण तुम्हाला माहिती आहे आता शॉप असल्यामुळे बरेच सारे केक सुद्धा दुकानात बनवावे लागायचे आणि ते दुकानापर्यंत द्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपली बाकीची कामं घरातलं सगळंच पाहावं लागतं। आणि त्यानंतर दिवाळी म्हणाल तर दिवाळी मी फारशी करत नाही। जवळपास 8 वर्ष झाले मी दिवाळी केलेली नाही। पण मागच्या वर्षी तुमच्यासाठी थोडे व्हिडिओज बनवायचे होते। एक वाटलं की चला बाबा आपलं काही थोडंसं नॉलेज तुमच्यापर्यंत शेअर करावं, तर व्हिडिओच्या निमित्ताने एक थोडं केलं होतं, अगदी थोडं दाखवण्यापुरतं। आणि यावर्षी म्हणाल तर इच्छा आहे की आपली मुलं आहेत, आपण जर बनवलं तर आपली मुलं खातील। जवळपास 8 वर्ष झाले, काही रिझन्स होते त्याच्यामुळे मी दिवाळी केलेलीच नाहीये। 8-10 वर्ष होत आलेत। आणि असो आता काही गोष्टी अशा असतात की त्या सगळ्या सांगू शकत नाही, पण मी आता यावर्षी करणार आहे, म्हणजे चकली वगैरे करणार आहे। मुलांना विचारले आणि कसं असतं आपण केलं तर आपल्या मुलांना खायला मिळेल। तशी मी जरी बनवत नसले तरी मला दिवाळी भरपूर यायची, करत नव्हते सगळ्यांनाच माहित होतं त्याच्यामुळे। आणि आई तर करते, खूप सारी करते माझ्या वाट्याची। पण ती दिवाळी कधी जेव्हा मी जाईल माहेरी ते येताना घेऊन यायची, त्यामुळे मग ती दिवाळी नंतर। मग त्याच्यामुळे आता असं वाटते की चला आता आपण थोडं बनवूयात। अजून किराणा वगैरे काहीच नाहीये। आजच किराणा आणायचा होता, आज आहे जवळपास रविवार, पण नाही आणून झाला। आणि 9 तारखेपासून तर दिवाळी सुरू होतीये, तर उद्या कदाचित किराणा आणेल। किराणा आणल्यावर मी शक्यतो शेअर करेल की मी काय काय आणले। आणि किराण्यासोबत माझा जवळपास 2 महिन्याचा किराणा असतो। आणि किराणा मी इथे घेत नाही, किराणा मी माझ्या माहेरी खूप मोठं दुकान आहे किराणा, तर तिथनं आणते। एकदाच मी सगळ्या गोष्टी आणते, जास्त म्हणजे 1-2-3 महिने मला टेन्शन राहत नाही। एक 5-7-8 हजाराचा आणला की जातो मला 2-3 महिने। तर त्या पद्धतीनेच मी भरते किराणा। आणि लागलं तर इथं दुकान आहेच, काही ना काही जर लागलं तर ते आपण घेऊन येतोच। पण मी किराणा उद्या आणणार आहे आणि महिन्याचा किराणा मी कशा पद्धतीनं भरते, ऍक्च्युली तो महिन्याचा नसतो, 2 महिन्याच्या पुढे तो जातोच, पण तरी मी तुमच्याशी नक्की शेअर करेन। आणि आता विचार आहे चकली भाजणीचा, केली तर करेन सुद्धा। आज संडे आहे, आम्ही नॉनव्हेज सुद्धा खातो, त्याच्यामुळे कदाचित आज नॉनव्हेजचा बेत राहील। आणि नॉनव्हेज म्हटलं की आपल्याला लगेच सुरुवात करावी लागेलच मला मसाला वगैरे बनवायला। मग चला आता कदाचित आज सुद्धा भाजणी राहीलच। म्हटलं होतं आज भाजणीचं टार्गेट होतं डोक्यामध्ये की भाजणी करावी चकल्यांची। मुलांना विचारले, जे मुलं पदार्थ खाणार आहेत तेच अगदी थोडे करणार आहेत। थोडे म्हणजे की करणारच आहे, पण जी मुलं खात आहेत तेच करणार आहे। उगाच करून कसं होतं, आता जर पाहायला गेलं तर वर्षभर सगळ्यांच्याच घरी दिवाळी असते असं म्हटलं हरकत नाही, कारण जेव्हा जे वाटेल ते करून खातो आपण, तेवढं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे। जुन्या काळी कसं होतं की फक्त दिवाळीलाच लाडू केले जायचे किंवा चिवडा म्हणाल तर दिवाळीलाच। इव्हन दुकानात चिवड्याचं सामान फक्त दिवाळीच्या दरम्यानच भेटायचं, इतर वेळी भेटायचं सुद्धा नाही। वर्षभर म्हणाल तर आता वर्षभर सुद्धा दिवाळीचं सगळं मिळतं, दुकानात अवेलेबल असतं आणि आपण करतो सुद्धा। तर असो चला आता कदाचित नॉनव्हेज बनवायचं आहे, त्यासाठी मसाला करते मी। माझ्या पद्धतीने कसा मसाला करते हे तुमच्याशी शेअर करते। चला तर आता कांदा जो आहे तो कापून घेते। सध्या कांद्याचे भाव प्रचंड वाढलेले आहेत। वरतून खूप चांगला कांदा आहे, पण कदाचित आतून तो एक लेयर जी आहे तर ती खराब आहे। हे बघा, इकडनं कसा वाळल्यासारखा दिसतोय, सुकल्यासारखा दिसतोय,
सॉरी, आणि आतली ही एक लेयर खराब झाली आहे. आता हे स्वच्छ धुवून घ्यावं लागेल. ठीक आहे, धुवून घेते. तर चला, कांदा कापून घेतलाय. खूप कडू आली आहे. जसे जुने कांदे होत जातील तशी फार कडू येते. तर जवळपास 2 छोटे कांदे इथे मी कापून घेतलेत. चिकनचा मसाला भाजून घेऊयात. आता मी सांगते मी कशा पद्धतीने करते. खूप सारी कडू आली आहे मला खरं तर. चला, आता मी मसाला भाजायला घेते. तर आता आपण जो मसाला आहे म्हणजे वाटण ते तयार करून घेऊयात. त्यासाठी कांदा तर कट केला आहे. खूप कडवट आहे आणि जुना कांदा झाला की खूप कडू होतो. तर 2 कांदे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि आलंसुद्धा मी कांद्यातच परतायला टाकलेलं आहे. कांदा थोडासा परतून झाला की मग तेल टाकायचं, म्हणजे कांदा लवकर परततो. जर लवकरच तुम्ही तेल टाकलं लगेचच तर मग तो लवकर लाल होत नाही. अगोदर तसाच बिना तेलाचा तो चांगला फ्राय करायचा. तर आता इथे तुम्ही पाहत असाल तर या पद्धतीचा छान लालसर कलर आपल्या कांद्याला आलेला आहे. त्यामध्येच आलंसुद्धा मी छान परतवून घेतलेला आहे. त्यामुळे आल्याचा वास, कच्चेपणा दूर होतो. त्यानंतर एक छोटीशी वाटी भरून मी किसलेलं खोबरं, हे जे खोबरं आहे तर हे या पद्धतीचं किसून मी थोडंसं भाजून ठेवत असते. आणि हे मी नाही करून ठेवत, तर जेव्हा माझी आई माझ्याकडे येईल तेव्हा या पद्धतीचे कामं माझ्यासाठी करून ठेवत असते, कारण मला वेळ नाही मिळत त्याच्यामुळे. तर आता खोबरंसुद्धा मी काढलं आहे. आणि हा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे मगजबी. तर चिकनमध्ये मी मगजबी रोज म्हणजे जेव्हा केव्हा भाजी करेन तेव्हा माझ्याकडे मगजबी असतं. तुम्हाला किराणा दुकानात कुठेही मगजबी मिळून जाईल. थोडंसं परतवून घेतलं की त्यामध्येच कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे, बारीक कापलेली, आणि यावरती काढून घेतलं आहे. आता यामध्ये थोडासा लसूण चांगला आणि गावठी लसूण आहे सोललेला. तुम्ही बिना सोलता म्हणजे अगदी चुरगळून आपण सालीसकट वाटणाला टाकतो तो टाकला तरी छान लागेल. तर या पद्धतीचं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला छान हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण जर छान बारीक वाटलं गेलं तर भाजीची टेस्टसुद्धा खूप छान येते. तर आता हे छान मी एकदम बारीक वाटून घेते. तुम्हाला दाखवते सुद्धा. पाणी घालून छान वाटून घेतलं आहे आणि बघा किती छान बारीक पेस्ट आपली तयार झाली आहे. तर आता हे वाटण थोडा वेळ बाजूला ठेवून एकीकडे मी भात लावून घेतला आहे आणि एकीकडे तेल टाकून घेतलं आहे. एक 3 ते 4 चमचे तेल आपल्याला लागतं. चिकन म्हटलं की तेलसुद्धा थोडं जास्त लागतं. तर मी कांदा आणि कोथिंबीर कट करून ठेवली होती. कांदा छान लाल परतवून घेतला. त्यामध्ये धना पावडर, हळद पावडर आणि मीठ आणि थोडासा एव्हरेस्ट मटन मसाला अगदी थोडा टाकला आहे. आणि त्यानंतर चिकन स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा आलं लसूणची पेस्ट टाकू शकता, पण मी नाही टाकली आहे. मी फक्त या खलासण्यामध्ये शिजवून घेणार आहे. मी का नाही टाकली तर मी मसाल्यामध्ये भरपूर आलं आणि लसूणसुद्धा वापरलेला आहे. आता आपण त्या तेलामध्ये खलासण्यात छान परतवून घेतलं की त्यावरती झाकण ठेवून त्यामध्येच मी थोडंसं पाणी गरम व्हायला ठेवलं आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे आता यामध्येच. आणि तोपर्यंत मी इकडे भाकरीसुद्धा करून घेते. तर आता भाकरी करून घेतल्या. चिकन झालेलं आहे, मसाला तर रेडीच आहे, भात पण लावला होता मी आणि चिकन अजून शिजायला थोडंसं बाकी आहे. मी कुकरला शक्यतो नाही लावत. कुकरपेक्षा जी पातेल्यात शिजवलेलं असतं त्याची टेस्ट एक खूप छान आणि वेगळी टेस्ट येते. जरी तुम्ही बॉयलर आणलं तरी अगदी गावठीसारखी टेस्ट जी म्हणतो तर ती येते. आणि या पद्धतीचं वाटण तयार करून अशा म्हणजे माझ्या पद्धतीने नक्की करून बघा, खरंच खूप सुंदर होते भाजी. आणि आता शिजतंय, शिजलं की पुढची रेसिपी तुम्हाला दाखवतेच. तर भाकरी बनवल्यात इथे मी दाखवते तुम्हाला. तर इथे भात जो आहे तर तो झालेला आहे. आता उशीर झाल्यामुळं तरी मी फ्रायसुद्धा करणार आहे. तर इथे भात आहे, कुकरमध्येच ठेवते जेणेकरून तो गरम राहील. आणि त्यानंतर भाकरी बनवल्यात, हे बघा 3 भाकरी बनवल्यात मोठ्या मोठ्या. आणि आम्ही 4 चौघं आहोत त्याच्यामुळे 3 बनवल्यात. कसं असतं अर्धी अर्धी खाल्ली आणि पुन्हा थोडीशी घेतली तर मग ती बरोबर जाते आणि थोडीशी उरलेली बरी, पण ते जर पुरलं नाही तर पुन्हा प्रॉब्लेम होतो.
तर अशा पद्धतीची एकदम पातळ आणि एकदम सुंदर अशी भाकरी मी बनवली आहे आणि मोठी बनवते मी भाकरी, बाजरीच्या भाकरी आहेत. शक्यतो चिकन सोबत आम्ही भाकरीच खातो. छान लागते बाजरीची भाकरी एकदम. आणि भाकरी तर झाल्यात. आता कांदा लिंबू वगैरे कट करते, तोपर्यंत आपलं चिकन अजून शिजतंय. ते बघा सुरू आहे गॅस. तर हे बघा अजून सुरू आहे, शिजत आहे. आता बघावं लागेल आणि शिजल्यावर मग काढते. तर आता छान असं नॉनव्हेज आपलं शिजलेलं आहे. जेव्हा छान शिजेल तेव्हाच खरं तर छान त्याचा अर्क उतरतो. आणि हां, तुम्ही आता कमेंट येतील की ताई हे कोणतं आहे, तर हे बॉयलर आहे. बॉयलर आम्हाला आवडतं आणि शक्यतो आम्ही बॉयलरच आणतो. कधीतरी गावठी किंवा आर वगैरे त्याला शिजायलाही वेळ जातो खूप. हे झटकीपट होऊन जातं. आता थोडंसं फ्रायसाठी काही पीस बाजूला काढलेत. जी मसाल्याची कढई होती त्यात, आणि थोडंसं मिठाचं बाजूला काढलेलं आहे. यामध्ये घरगुती काळा मसाला आणि मटण मसाला एव्हरेस्टचा तो मी टाकलेला आहे. आणि काही मसाला म्हणजे जे वाटण आपण केलं होतं ते टाकलेलं आहे. छान तेल सुटेपर्यंत परतलं आहे आणि त्यातलेच मी 2 चमचे मसाला इकडे टाकून घेतला आहे. आता इथे मी जो मसाला आहे तो टाकला आहे, जो इकडे परतला आहे तोच. त्यामध्ये तिखटही आहे आणि विशेष म्हणजे त्यामध्ये 1 चमचा सूप टाकायचं आहे खाली. सूपमुळे काय होईल, मिठाची टेस्ट व्यवस्थित राहील. आणि वरून थोडासा एव्हरेस्ट मटण मसाला. आता हे छोटं पॅकेट आहे 10 वालं. मी मोठं आणत असते 200 ग्रॅमचं, पण माझं फिनिश झालेलं होतं आणि आता किराणा तर आणतेच आहे, त्याच्यामुळे मग त्यामध्ये मी लिस्टला लिहिलेलं आहे या पद्धतीने. तर आता हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून झाला की त्यामध्ये शिजलेलं नॉनव्हेज टाकून द्यायचं. आपल्याला जितकं पातळ पाहिजे तितकी कन्सिस्टन्सी ठेवायची आणि हे सुद्धा मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, जेणेकरून फ्रायला पूर्ण मसाल्याचं कोटिंग येईल. आणि 1 चमचा मसाला सूप त्यामध्ये टाकायला विसरायचं नाही, त्याने मिठाची टेस्टसुद्धा मेंटेन होईल. कारण आपण खलासण्यात जेव्हा शिजवतो तेव्हा मिठाचं प्रमाण बऱ्यापैकी टाकतो. वाटलं तर वरून तुम्ही मीठ टाकू शकता, पण थोडासा एव्हरेस्टचा मटण मसाला टाकायचा आहे, जेणेकरून आणखी छान अशी टेस्ट येईल आणि झणझणीत वाटेल. तर बघा या पद्धतीने छान फ्राय पीस झालेले आहेत. हलवत राहायचे. लोखंडी कढई आहे, याने छान टेस्ट येते. जी मसाला भाजली होती तीच कढई. शक्यतो फ्राय मी यामध्येच करते. खूप छान होतं आणि कढई खूप छान आहे, खरं तर छोटीशी आहे. तर आता या पद्धतीने आपले फ्रायचे पीससुद्धा छान फ्राय झालेले आहेत. टेस्ट तर अप्रतिम होते. आणि इकडे भाजीसुद्धा छान उकळली की छान तरी सुटेल आणि मग त्यावरती कोथिंबीर आपण टाकणार आहोत. तर हे गॅस बंद केला, यावरती मी कोथिंबीर टाकून घेतली आणि जी भाजी आहे ती उकळली की रस्सा भाजी, मग त्यावरती कोथिंबीर टाकणार आहे. तर बघा या पद्धतीने मी नॉनव्हेज बनवत असते आणि माझ्या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवा. तर अशा पद्धतीने आपला स्वयंपाक जवळपास झाला आहे. जवळपास म्हणजे फक्त भाजी थोडीशी उकळती आहे. तर चिकन रस्सा बनवला, चिकन फ्राय बनवलं आणि भात बनवला, भाकरी बनवल्या. तर खरंच खूप सोपा स्वयंपाक आहे. जे नॉन व्हेजिटेरियन आहेत तर त्यांना माहीत आहे की जर कोणी पाहुणे येणार असेल तर आणि ते नॉनव्हेज जर खात असतील तर बरं वाटतं, कारण स्वयंपाक एकदम सोपा वाटतो बनवायला. तर आता झालंय, भाजी थोडीशी उकळली की त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि फ्राय मी शक्यतो लोखंडाची कढई आहे जी आपण मसाला भाजली ती. आता ते कमेंट्स येतील बऱ्याच की कढई किती काळी आहे वगैरे, तर ती लोखंडाचीच कढई आहे आणि ती माझी मसाला भाजायचीच आहे. आणि जी फ्राय आहे चिकन फ्राय शक्यतो मी त्यामध्येच बनवते. उलट कसं होतं की बऱ्यापैकी आपल्याला आयर्न हवंय, तर ते आपल्या शरीरात कमीत कमी थोडंफार जात असेल तर त्यामध्ये खूप टेस्टी होतं. आणि मी सांगितलं या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आता तुम्हाला फायनली मी भाजी थोडीशी उकळली की मग त्याचाही लूक दाखवते. वाजत आले जवळपास 9 नंतर शॉप आपण बंद करतो. कधी कधी 9:15 होतात, 9:30ही होतात, कारण एखादं कस्टमर असं असतं की ते सांगतात 9:30 पर्यंत थांबा, आम्ही येतोय, कुठून येणार असतील लांबून वगैरे. तर या पद्धतीने असं स्वयंपाक झालाय. आता फक्त जेवायचं बाकी आहे. भाजी अजून थोडीशी उकळतीये. उकळून झाली की मग कोथिंबीर शक्यतो शेवटी वापरते या पद्धतीने. तर चल
तर आता आपला स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. भाजी पूर्ण उकळली आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली शेवटी. आणि त्यानंतर आता तुम्हाला फायनल दाखवते. तर चला आता मी अगोदर दाखवते. तर इथे आहे आपली छान अशी चिकनची गरम गरम भाजी. एकदम छान झालेली आहे तर्रीबाज. इथे बघू शकता तुम्ही. हे बघा या पद्धतीची. आणि त्यानंतर आहे चिकन फ्राय. हे बघा एकदम छान झालंय. त्यानंतर मिठाचं थोडंसं सूप काढून ठेवलं होतं. कांदा, लिंबू, त्यानंतर भात आहे आणि इथे भाकरी आहेत. तर या पद्धतीने तर चला चिकनची रेसिपी वगैरे झालेली आहे. या पद्धतीने नक्की करून बघा. आणि हो, मीठ मी टाकलं होतं, कदाचित तुम्हाला सांगितलं नाही आहे. तर मीठसुद्धा नक्की टाका. मुलं आली आहेत, आहू पण आली आहेत. तर आता व्हिडिओचा एंड करणार आहे. उद्या 3 किलोचे 2 केक आहेत. एक फोटो केक आहे आणि एक 2 टियर केक आहे. तर मुलं आली आहेत, आहूसुद्धा आली आहेत. आता जेवण करून घेतो आणि दरवाजा नॉक झाला आहे. तर चला.